Good morning friends. Chapter number 1 Reproduction in lower and higher plants या चॅप्टरमधला स्ट्रक्चर ऑफ एन्थर हा टॉपिक आता आपण पाहूया. स्ट्रक्चर ऑफ एन्थर. आता एन्थर हा कसला पार्ट आहे तर मेल रिप्रोडक्टिव्ह व्हर्ल ऑफ द फ्लावर इज कॉल्ड ॲज एन्ड्रोशियम and androecium, that is the individual members of androecium, it is called as stamen. Stamen consists of 3 parts, anther, filament and connective. तर हा एन्थर हा स्टॅमेनचा एक पार्ट आहे पहा. आणि या एन्थरचं स्ट्रक्चर कसं आहे ते आपण आता पाहूया. तर an immature stage of anther is represented by a group of parenchymatous tissue surrounded by a single layered epidermis. तर ज्या वेळेला एन्थर हा इमॅच्युअर स्टेजमध्ये असतो त्यावेळेला यामध्ये जो बाहेरचा जो सिंगल लेयर असतो तो पॅरेन्कायमॅटस टिश्यूने बनलेला असतो आणि त्या सिंगल लेयरला काय म्हणतात तर एपिडर्मिस असं म्हणतात. And anther is generally dithecous. डायथिकस म्हणजे काय ते डायथिकस मीन्स हॅविंग 2 लोब. या एन्थरमध्ये किती लोब असतात तर यामध्ये 2 लोब असतात. एन्थर इज टेट्रास्पोरॉन्जिएट कारण याच्यामध्ये काय असतात 4 स्पोरॉन्जियस टिश्यू असतात त्यामुळे त्याला म्हणतात टेट्रास्पोरॉन्जिएट. तर नेक्स्ट पॉईंट त्याची जे एन्थर असतात ते एन्थर 2 टाईपचे असतात. फर्स्ट टाईप इज मोनोथिकस एन्थर अँड सेकंड टाईप इज डायथिकस एन्थर. मोनोथिकस एन्थर म्हटलं का त्यामध्ये एकच एन्थर लोब असतो आणि डायथिकस एन्थर म्हटलं का त्यामध्ये एकूण 2 एन्थर लोब असतात आणि एका एन्थर लोबमध्ये 2 पोलन सॅक असतात आणि दुसऱ्या एन्थर लोबमध्ये 2 पोलन सॅक असतात. आणि म्हणून इन डायथिकस एन्थर दॅट इज 4 pollen sac are present and therefore it is tetrasporongiate. And जो फर्स्ट टाईप आहे मोनोथिकस एन्थर दॅट इज मोनोथिकस एन्थर कंटेन 2 पोलन सॅक आणि मोनोथिकस एन्थरमध्ये 2च पोलन सॅक असतात. तर नेक्स्ट पॉईंट द हेटेरोजेनेसिटी मीन्स दॅट इज डिफरन्सिएशन. आणि डिफरन्सिएशन झाल्यानंतर इट इज अरायजेस व्हेन सम हायपोडर्मल सेल गेट ट्रान्सफॉर्म इंटू आर्चिस्पोरियल सेल. तर डिफरन्सिएशन झाल्यानंतर जे काही हायपोडर्मल सेल असतात काही ते हायपोडर्मल सेलचं ट्रान्सफॉर्मेशन होते आर्चिस्पोरियल सेलमध्ये. तर अशा प्रकारे हे स्ट्रक्चर ऑफ एन्थर. स्ट्रक्चर ऑफ एन्थरमध्ये फक्त त्यामध्ये एन्थरचे 2 टाईप आहे पहा मोनोथिकस एन्थर अँड डायथिकस एन्थर. मोनोथिकस एन्थरमध्ये ओनली 1 लोब आर प्रेझेंट आणि डायथिकस एन्थरमध्ये 2 एन्थर लोब असतात आणि एका एन्थर लोबमध्ये 2 पोलन सॅक असतात. मग मोनोथिकस एन्थरमध्ये एकच एन्थर लोब असल्यामुळं त्यामध्ये 2 पोलन सॅक असतात आणि डायथिकस एन्थरमध्ये 2 एन्थर लोब असल्यामुळं त्यामध्ये 4 पोलन सॅक आर प्रेझेंट. आणि यामुळं जो एन्थर आहे हा जनरली हा डायथिकस एन्थर असतो. तर मोस्ट अँजिओस्पर्मिक प्लॅन्टमध्ये एन्थर हा डायथिकस असतो कारण त्यामध्ये हॅविंग 2 लोब अँड टेट्रास्पोरॉन्जिएट. आता नेक्स्ट पॉईंट आहे टीएस ऑफ एन्थर. तर नेक्स्ट पॉईंट आपण पाहूया टीएस ऑफ एन्थर. आता एन्थरचं स्ट्रक्चर आपण पाहूया. टीएस म्हणजे दॅट इज त्याचा लॉंग फॉर्म आहे ट्रान्सवर्स सेक्शन. हा जर आपल्याला पाहायचा असेल तर आपल्याला डोळ्यांनी पाहू शकत नाही आपण त्यासाठी आपल्याला मायक्रोस्कोपचा वापर करावा लागतो. टीएस ऑफ एन्थर. आता पहा स्ट्रक्चर पाहूया. डायग्रॅम पहा. तर जे आपण स्ट्रक्चर ऑफ एन्थरमध्ये जी हायपोडर्मल सेल असतात काही ते हायपोडर्मल सेलचं रूपांतर आर्चिस्पोरियल सेलमध्ये होते. स्ट्रक्चर ऑफ एन्थरमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर हे ज्या आर्चिस्पोरियल सेल असतात द आर्चिस्पोरियल सेल डिवाइड्स into an inner sporogenous cell and outer primary parietal cell.
जे आर्चिस्पोरियल सेल असतात त्याचं डिवायडेशन होते, त्यापासून 2 सेल तयार होतात. एक जी इनर सेल आहे त्याला म्हणायचं स्पोरोजिनियस सेल आणि जी आउटर सेल आहे त्याला म्हणायचं आउटर प्रायमरी पॅरायटल सेल. तर या आर्चिस्पोरियल सेलपासून या 2 सेल तयार होतात. फर्स्ट स्पोरोजिनियस सेल आणि सेकंड प्रायमरी पॅरायटल सेल. तर सेकंड पॉईंट आहे स्पोरोजिनियस सेल फॉर्म स्पोरोजिनियस टिश्यू. या स्पोरोजिनियस सेलचं रूपांतर स्पोरोजिनियस टिश्यूमध्ये होतं. नंतर थर्ड पॉईंट आहे ईच सेल ऑफ स्पोरोजिनियस टिश्यू इज कॅपेबल ऑफ गिविंग राईज टू ए मायक्रोस्पोर. तर प्रत्येक जे स्पोरोजिनियस टिश्यू असते त्या स्पोरोजिनियस टिश्यूमधली जी प्रत्येक सेल आहे त्या प्रत्येक सेलमध्ये मायक्रोस्पोर्स तयार होतात. नंतर फोर्थ पॉईंट आहे सेकंड जी सेल आपण पाहिली पॅरायटल सेल. पॅरायटल सेल अंडरगोज डिव्हिजन टू फॉर्म ए अँथर वॉल लेयर. पॅरायटल जी सेल असते त्या पॅरायटल सेलचं परत डिव्हिजन होते, त्यापासून 2 अँथर वॉल लेयर तयार होतात. पॅरायटल सेलपासून अँथर वॉल लेयर तयार होतात आणि हे जे अँथर द वॉल ऑफ मॅच्युअर अँथर कन्सिस्ट ऑफ ए 4 लेयर. अँथर जर मॅच्युअर असला तर त्यामध्ये त्या अँथरचे 4 लेयर असतात. द वॉल ऑफ मॅच्युअर अँथर कन्सिस्ट ऑफ 4 लेयर्स. 4 लेयर्स असतात. ते 4 लेयर्स कोणकोणते आहेत तर फर्स्ट आहे इपिडर्मिस, सेकंड आहे एंडोथिसियम, थर्ड आहे मिडल लेयर आणि फोर्थ वन इज अ टॅपेटम. त्यातला आता आपण फर्स्ट लेयर पाहणार आहोत इपिडर्मिस. आता इपिडर्मिस म्हणजे काय? इपिडर्मिस इज द आउटरमोस्ट प्रोटेक्टिव्ह लेयर मेड अप ऑफ फ्लॅटन्ड सेल. हा जो इपिडर्मिस असतो हा सगळ्यात आउटरमोस्ट लेयर आहे त्याला म्हणतात इपिडर्मिस. आणि आउटरमोस्ट लेयर म्हटलं तर त्याचं फंक्शन काय असेल? प्रोटेक्शन करणे, आणि म्हणून या लेयरला म्हणतात प्रोटेक्टिव्ह लेयर. आणि हा जो इपिडर्मिस हा जो लेयर आहे हा मेडअप ऑफ यामधल्या ज्या सेल असतात त्या सेल कशा असतात? फ्लॅटन्ड असतात, म्हणजे पसरट असतात. नंतर सेकंड लेयर इज एंडोथिसियम. आता एंडोथिसियम इज सब इपिडर्मल लेयर. एंडोथिसियम हा कसा असतो? सब इपिडर्मल लेयर आहे आणि मेडअप ऑफ रॅडियली इलॉंगेटेड सेल विथ फायबरस थिकनिंग. हा जो एंडोथिसियम हा सेकंड लेयर आहे हा सब इपिडर्मल लेयर असं म्हणतात. आणि यामधल्या ज्या सेल असतात या सेल मेडअप ऑफ हा एंडोथिसियम हा लेयर मेडअप ऑफ रॅडियली इलॉंगेटेड सेल. यामधल्या सेल इलॉंगेटेड असतात आणि विथ फायबरस थिकनिंग. नंतर थर्ड लेयर आहे मिडल लेयर. मिडल लेयर म्हटलं का इनर टू द एंडोथिसियम इज अ मिडल लेयर. हा मिडल लेयर कुठं असतो? एंडोथिसियमच्या आतमध्ये. आणि मिडल लेयर मेडअप ऑफ थिन वॉल्ड सेल अँड 1 to 2 लेयर. हा जो मिडल लेयर असतो 1 किंवा 2 लेयरने बनतो आणि या लेयरमधल्या ज्या सेल असतात या थिन वॉल असतात. त्यांची जी सेल वॉल असते ती कशी असते? थिन असते. आणि विच मे डिसइंटिग्रेट इन मॅच्युअर अँथर. ज्या वेळेला अँथर मॅच्युअर होतो त्यावेळेला तो जो मिडल लेयर आहे तो काय होतो? डिसइंटिग्रेट होतो. नंतर फोर्थ लेयर आहे लास्ट लेयर आहे टॅपेटम. तर टॅपेटम इज द इनरमोस्ट न्यूट्रिटिव्ह लेयर ऑफ अँथर वॉल. आपण जे 4 अँथरचे लेयर पाहिले त्यामधला सगळ्यात हा इनरमोस्ट लेयर आहे दॅट इज अ टॅपेटम. आणि हा जो टॅपेटम आहे हा न्यूट्रिटिव्ह लेयर असं म्हणतात, कारण ज्या वेळेला एम्ब्रिओची डेव्हलपमेंट होते त्यावेळेला एम्ब्रिओची डेव्हलपमेंट होताना त्याला नरिशमेंट देण्याचं काम हा टॅपेटम करतो आणि म्हणून या टॅपेटमला न्यूट्रिटिव्ह लेयर असं म्हणतात. आणि इट इमिडिएटली इनक्लोजेस द स्पोरोजिनियस टिश्यू. आणि या टॅपेटम हा जो इनरमोस्ट लेयर आहे त्याच्या आतमध्ये स्पोरोजिनियस टिश्यू असतात आणि मग त्या स्पोरोजिनियस टिश्यू दॅट इज अ मायक्रोस्पोर मदर सेल. आणि ज्या मायक्रोस्पोर मदर सेल ज्या सेल असतात त्या मायक्रोस्पोर मदर सेलचं
डिवायडेशन होऊन त्यापासून मायक्रोस्पोर्स तयार होतात. एका मायक्रोस्पोर मदर सेलपासून 4 पोलन ग्रेन्स तयार होतात आणि मायक्रोस्पोर जे असतात त्या मायक्रोस्पोर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ पोलन ग्रेन. मायक्रोस्पोरलाच काय दुसरं नाव आहे, दॅट इज अ पोलन ग्रेन. तर अशा प्रकारे हे आपण TS ऑफ ॲन्थरचा TS म्हणजे ट्रान्सवर्स सेक्शन आपण पाहिला. त्यामध्ये फक्त एवढं लक्षात ठेवा, जी आर्चिस्पोरियल सेल तयार होते त्या आर्चिस्पोरियल सेलचं 2 सेल तयार होतात. त्यातली एक असते इनर, त्याला म्हणायचं स्पोरोजिनियस सेल, आणि जी आउटर असते तिला म्हणायचं परायटल सेल. आणि मग जी इनर सेल आहे स्पोरोजिनियस सेल, त्या स्पोरोजिनियस सेलपासून स्पोरोजिनियस टिश्यू तयार होतात. आणि मग त्या प्रत्येक स्पोरोजिनियस ज्या टिश्यू असतात त्या प्रत्येक सेलमध्ये या मायक्रोस्पोर तयार होतात. आणि जी सेकंड परायटल सेल आहे त्या परायटल सेलचं डिवायडेशन होऊन त्यापासून ॲन्थर वॉल लेअर तयार होतात. टोटल 4 लेअर आहे पहा. दॅट इज ज्या वेळेला मॅच्युअर ॲन्थर असतो त्यामध्ये मॅच्युअर ॲन्थर कन्सिस्ट ऑफ 4 लेअर. त्याचे 4 लेअर असतात. एपिडर्मिस, एंडोथिसियम, मिडल लेअर आणि 4th टॅपेटम. त्यामधला फर्स्ट इपिडर्मिस हा सगळ्यात आउटरमोस्ट लेअर असतो. एंडोथिसियम हा इपिडर्मिसच्या आतमध्ये असतो. मिडल लेअर हा दॅट इज अ मेडअप ऑफ थिन वॉल्ड सेल, त्यामध्ये 1 ते 2 लेअर असतात. आणि मग पूर्ण मॅच्युअर ॲन्थर झाला की तो हा जो मिडल लेअर आहे तो काय होतो, डिसइंटिग्रेट होतो. आणि सगळ्यात आत इनरमोस्ट जो लेअर आहे त्याला म्हणतात टॅपेटम. या टॅपेटमचं फंक्शन आहे न्यूट्रिटिव्ह टिश्यू. या टॅपेटमला न्यूट्रिटिव्ह टिश्यू असं म्हणतात कारण ज्यावेळेला एम्ब्रिओची डेव्हलपमेंट होते त्यावेळेला त्याला नरिशमेंट देण्याचं काम हा टॅपेटम करतो. आणि मग इट इमिडिएटली इनक्लोजेस द स्पोरोजिनियस टिश्यू. आणि मग या टॅपेटमच्या आतमध्ये इमिडिएटली स्पोरोजिनियस टिश्यू असतात. आणि दॅट इज अ स्पोरोजिनियस टिश्यू मीन्स मायक्रोस्पोर मदर सेल. आणि मायक्रोस्पोर मदर सेलपासून मायक्रोस्पोर्स तयार होतात. एका मायक्रोस्पोर मदर सेलपासून 4 पोलन ग्रेन किंवा 4 मायक्रोस्पोर्स तयार होतात.